पुढील स्टेशन भांडूप. अगला स्टेशन भांडूप. नेक्स्ट स्टेशन भांडूप. आता तुका पावलं साहेब मेला दमलंय. ए यार भूक लागली आहे. ए वडापाव खाऊया. भाऊ वडापाव खाऊया. भाऊ वडापाव. ए माझ्याकडे आहेत 5 रुपये. माझ्याकडे पण असत 5 रुपये. माझ्याकडे 4च असत रे. या मेल्याचा नेहमीच असा. अरे तुका माहित आहे ना 1 तारखेपासून वडापावचे सगळीकडे 5 रुपये झाले तरी पण 4 रुपये हरतस. अरे जाऊ दे मी देते 1 रुपये. तू घाबराव रे. यो काय करता माहित आहे आपल्यापासून 1 रुपये लपवता आणि नंतर जाऊन गपचूप पेप्सी खाता. तू कधी भाऊ गेलं माका अरे थांबा, ए, बघलाय, थांबा. तुमच्या गल्लीत बघलाय. अरे भांडण नको. वडापाव होयो. होय होय. मग चला. चल चल जाऊया. यो खै लपवत ना 1 रुपये तक्कळ कोया. 7 जन्म लागतील तुका कळू. हे शिवाजी तलाव किती चकचकीत झालो ना. काय नाही रे आता गणपती विसर्जन येला ना म्हणान. ता झालाच रे. पण माका काय वाटतं माहित आहे आपला तलाव ना वर्षभर चकचकीत राहा खोया. आणि ना माझं एक स्वप्न हा आपला तलाव स्वच्छ राहा खोया. आजूबाजू गार्डन होया आणि आपल्या तलावाक ना कोणी एकेरी नावान हाक मारता का माने. छत्रपती शिवाजी महाराज तलाव असं नाव देऊ खोया. ए तुका किती टक्के. 60% आणि तुका 75. 75 रे. ए रावल्या आणि तुका 1% तर सोडा 5 झाला ता महत्वाचा. भावाशीनो 5 झालं मस्त बियर पिऊया. ए दारू बिरू नाही 18 वर्ष पूर्ण नाही जाऊ. अरे बियर म्हणजे फ्रूट बियर म्हणता रे. अच्छा फ्रूट बियर. अरे फ्रूट तर फ्रूट बियर पिऊ ना भाई. हा काय रे मुलांनो दारू पिताय. अरे वॉचमॅन काका गेले. अरे हळू नका. हे बघा 10वी 12वी झाली की लोक दारू प्यायला इथेच येतात. ही जागा आडवाटायची ना म्हणून. पण इथे एकदा बसाल तर आयुष्यभर इथेच दिसाल. अरे सुट्टी पडली आहे व्यायाम करा शरीर कमवा. खरा. ए आपण ना मातृछाई जिमला जाऊया. होय होय. चल आत्ताच जाऊया. मी ऐकलोय त्या जिमचं पायगुण चांगलं हा. ए बरोबर ऐका ह्या वर्षीचे गणपती समर्थनगर उत्कर्षनगर सर्वोदयनगर 101 गणपती आहेत माहितीये का. काय देखावे केले आहेत. अरे भावाशिनू त्यापेक्षा साईवारचो गणपती कमी जागेत कसला भारी डेकोरेशन करतात माहिती का. अरे भावाशीनो तुमका जमीन नगरचो गणपती माहितीये का. तो गणपती एवढं मोठं आहे ना की त्या गणपतीचं विसर्जन भांडूपच्या तलावात होत नाही पवई तलावात होता. ए मग गणपती बघायला कधी निघायचं. एक काम करूया रात्रीच जाऊया. रात्रीचं काम भारी मजा येते रे. अरे मस्त. होय होय रात्री जाऊया ना पैसे घेऊन. हे मी पण आणतो पैसे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. भावाशी होय मला विचार ना भावाशी. ओम साई ओम. साईराम साईराम. बोल. यावर्षी साई भंडाऱ्याला चाळीत जेवायला येऊ का. अरे येऊ का म्हणजे अरे आपलीच चाळ आहे आपलाच भंडारा आहे. बाबा सुद्धा आपलेच आहेत की. होय तुम्ही एक काम करा ना वाढलाच आहे ना. आईला वाढ चालेल ना. आणि चालत तू एकटा नको येऊ या दोघांना सुद्धा घेऊन. होय होय. टी शर्ट आणि गमछा देण्याची जबाबदारी माझी.
तुमच्या दोघांची साई सांगून द्या. चालेल, चल, चालेल. चल, साईराम, साईराम. चल साईराम. साईराम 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 साईराम, साईराम. जाम भारी ओळख आहे रे. मग तुझी ओळख कशी झाली? अरे मागच्या वेळी आम्ही साई पालखीला भेटलेलो आणि हा उद्या यायचा आपल्या वाडूक गावतला पुण्याचा काम आता. साईबाबा लक्ष ठेवा आमच्यावर. साईबाबा लक्ष असू दे. हा हे मेला झाला तुझा. हा मेल्या ताच हे कर. हाय काय खेळतात? चला तलावात खेळूया. हे तलावात नको वॉचमॅन पकडतात. किती आहे? अरे तिकडे लोकांच्या पत्रावर वाघ इलो होतो. मग एक काम करू, टॉवरला जाऊ. अरे ते खोदान ठेवला. किती आहे? अरे आता इलेक्शन इलेत ना, प्रत्येक पक्षाची सभा होतली. मग काटरीक जाऊया. हा अरे अरे, तिकडे तिकडे जत्रा जत्रा भरली किती आहे. आहे? आता सगळे दयच गेले ना खेळात. हा मग एक काम करू, हेच खेळूया. हा चल. ए बाबा काय तर नीट काढा. मी आल्या दांडी नीट काढ. अरे मेल्यानु काढतय. रे निक्या खय असस उशीर झालो. अगे आई तुका कॉलच करणार होते. अगे आज कामावर सुटून जरा वेळ लागलो. अरे बापरे. आता मी निघतोय, 1-1.5 तासात पोहोचतोय बदलापूरला. बरा बरा सावकाशे. टीयर दाखवतात कल्याण पासून गाडी लेट असत. ती बाबा होय होय सावकाशे. येते येते. उत्कृष्ट फलंदाज. हाफ सेंचुरी मारलेलंस. काय रे आज भांडुपला उतरलो होतस? तुमका कसं कळलं बाबा? अरे तुझ्या एवढं असताना मी पण उतरायचं परेलला. अरे बाप असं तुझो